मित्रांनो, आपल्याकडे स्कोडा फाबी आलेली आहे। या आठवड्यामध्ये आपण स्कोडा फाबियाचं जे वर्क आहे ते पूर्ण कंप्लीट केलेलं आहे। आपण तिला पूर्ण रिस्टोअर केलेलं आहे, डेंटिंग, पेंटिंग, मेकॅनिकल वर्क आणि आपण तिचं सस्पेन्शन वर्क पण केलेलं आहे। पूर्ण सुरुवातीपासून तर लास्ट एंडपर्यंत आपण तिचं काम केलेलं आहे। त्याच्यात डेंटिंग, पेंटिंग, मेकॅनिकल वर्क, त्यानंतर आपण तिला अंडरबॉडी ट्रीटमेंट पण केलेली आहे। अंडरबॉडी ट्रीटमेंट म्हणजे गाडीचा जो काही खालचा भाग असतो त्याला रस्ट लागू नये म्हणून आपण अंडरबॉडी ट्रीटमेंट पण करतो। तर अशा सर्व्हिसेस आपल्याला घ्यायच्या असतील तर आपले व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की आम्ही कशा पद्धतीने काम करतो। आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा। यूट्यूब चॅनल पण आहे आमचं आणि आपण सोशल मीडियावरती आपण इंस्टाग्रामला आमचं पेज पण आहे, पेजला फॉलो करा म्हणजे तुम्हाला असे व्हिडिओ जे ते लिंक तुम्हाला येत राहील आणि असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील।